उठलो आजा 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 कालची तर लोकां ठरवतात भान ठरवतात तुझी तुझ्या मनात तिथे आजा आजा हात धरते की होतला या माका कोणी लिका मी माझ्या आजा धरते आजा आजा बघू तुका माहिती आहे अगो माझा आजा आज म्हणजे पण सामान्य घर जेव्हा माझ्या चोरीची आळी तेव्हा त्यांच्याच माका सावरली आहे चोरीची आळ काय पोरीची आळ पोरीची लग्नाच्या अगोदर काय काय भानगडी केला ना सगळं मग ठाव काय जग सांगता ऐकायला आपल्या भक्ती पुरवते पाणी दिला नरम झाला म्हणून सांगले काय हो आतापर्यंत लोकांच्या हत्यारांना पाणी दिलं तर बरं होतं आता तुमचं पाणी कसं उतरावं औषधी बापाशी काय दिला मी सांगायचं होतं तुमका माझे आई बाबा कुंभा काय बोला Una
लागली जुना